तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरा जाहिरात द्यायची असेल, तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. गेल्या मंगळवारी पहाटेच्या सुमारास उल्हासनगर शहरातील एका सिंधी पुजाऱ्याच्या घरात घुसून लहान मुलीच्या गळ्यावर शॉपर ठेवत लाखो रुपयांचे दागिने आणि रोख रकमेवर दरोडा टाकून गुन्हेगार चारचाकी गाडीतून पळून गेले. ही सर्व घटना शेजारच्या सीसीटीव्ही मध्ये कैद झाली होती. या प्रकरणात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं शिवा निंबाळकर याच्यासह चार जणांना विविध ठिकाणाहून अटक केली आहे. तसंच उल्हासनगर आणि कल्याण क्राईम ब्रांचच्या शाखेनं देखील या प्रकरणात चार आरोपी अटक केलेत. जॅकी कोंडुमल जग्यासी हे कॅम्प नंबर 4 मधील श्रीराम चौक येथील स्वामी दयाराम दरबाराचे पुजारी आहेत. त्यांच्या घरी मंगळवारी भल्या पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास दरबार मधील घरी सशस्त्र दरोडा पडला होता. 6 ते 7 दरोडेखोर तलवारी छोपर घेऊन त्यांच्या घरात घुसले. त्यांनी घरातील चिराग आणि जॅकी यांना मारहाण केली. जॅकी यांची 7 वर्षीय मुलगी जिया हिच्या गळ्यावर तलवार आणि छोपर ठेवला. जीवे ठार मारण्याचा धाक दाखवत आरोपींनी घरातील तब्बल 10 लाखांपेक्षा जास्त किमतीचे दागिने आणि 80,000 रुपयांची रोकड चोरी करून धूम ठोकली होती. विशेष म्हणजे जग्यासी यांच्या घरातील सीसीटीव्ही कॅमेराच्या डीव्हीआर देखील या दरोडेखोरांनी आपल्याला सोबत नेला होता. दरोड्याची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त मोतीचंद राठोड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय गायकवाड, मधुकर कड आदी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. मात्र हा सशस्त्र दरोडा असल्यानं कल्याण गुन्हे शाखा, ठाणे गुन्हे शाखा याचबरोबर उल्हासनगर गुन्हे शाखा या घटनास्थळी दाखल होत समांतर तपास सुरू केला. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक मौराळे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली होती. फॉरेन्सिक टीमच्या माध्यमातून काही पुरावे मिळतात का याचा पोलीस तपास करत होते. दरम्यान विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाला या प्रकरणात 4 आरोपी अटक करण्यात यश मिळालं. शिवा निंबाळकर, अनिल दुधाणी, सुनील कुरणे आणि राजकुमार कुरणे अशी अटक केलेल्या आरोपींची नावं असून सर्व आरोपी अंबरनाथमध्ये राहत असल्याचं समजतंय. तसंच एक आरोपी कर्नाटक, 2 आळेफाटा आणि 1 आरोपी अंबरनाथ येथून अटक करण्यात आल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. या प्रकरणात तपासाकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र चौधरी, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, महेंद्र सपकाळे, प्रियंका सादळकर, रामदास मिसाळ, जितेंद्र चित्ते, पांडुरंग पथवे, समीर गायकवाड, गणेश राठोड, कृपाल शेकडे, गणेश टमाळे, हनुमंत सानप, मंगेश वीर यांच्यासह पोलीस पथकानं महत्वाची भूमिका बजावली. पोलीस पथकाच्या या कामगिरीचं पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त मोतीचंद राठोड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांनी कौतुक केलंय. तर दुसरीकडे उल्हासनगर आणि कल्याण शाखेच्या क्राईम ब्रांच पथकानं देखील या दरोड्याच्या गुन्ह्यात अकबर खान, आसिफ शेख, शिवसिंग शिकलकर, राहुल सिंग जुनी यांना अटक करून विठ्ठलवाडी पोलिसांच्या ताब्यात दिले. स्वप्नील पाटील, मेट्रो न्यूज, उल्हासनगर. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडलास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.